काय होता का टॅक्सी ड्रायव्हर दिसला सारी रे बाय हांव कॅनडा वता केरळा वयता रितीर आको तुक रितीर जाव मेर म्हणटा तुक रितीर जाव आका ओय अरे वांगा एकूय पातोक ना ओय एकूय पातोक ना कॅनडा वता कॅनडा ना पातो घाललो आले घेनोस पातो केरळा किती आवले तिका चोय आत मरे आमी पटार पिक्चर चोयले आता चोय रे कित पिक्चर जाण मरे चोड बरे पिक्चर स्टोरी कित रे पिक्चरा लायड ऑफ कित केल जाले आम्ही ऐकलं पिक्चर एकदम चोड बरे पिक्चर जाण मरे आमिर खान ते पिक्चर आहे माता नो आमिर खान आमिर खान ना हां शाहरुख खान ना हेचो ते तो आमिर खान आलो ए बोयला तो किती आत्रो तो पावना म्हणतात दाखयतो अरे पिक्चर ते एकलो स्क्रीनीचे रे शाहरुख खान तो नो शाहरुख खान किती एंट्री मात रे सागे चोडो बरी जाण मरे एशका आपल्या बॉडी घेत मरे तो आणि पहिले एंट्री हुयमा जाणतो कुडतोरी मायना मरे एक नॉर्यन सोडो उकले मरे मोगान पडतो शाहरुख खान रे मायना याचे ससुडे काढ मायना कसं पावलं रे तीन शूटिंग चालता ना रे तू खबर ना रे शाहरुख खान किती गेला माइंड काढ रे ओय हुई रे ते माहिती आणि उसा ओय तीन काढा अरे बॉडी शाहरुख खान बॉडी गेन मरे मायना कुतरी एक नॉर्यन सोडो उकले मरे मोगान पडटा ते बॉडीचे फुलयता ते गेन बोंवता ते सोडटा मागी शाहरुख खान मरे धर्मापूर एक राड बायले को काजार जाता मारा रे बाबा मम्मी कसं पावलं धर्मापूर शूटिंग काढा रे तिका तीन बाय राड बायले को काजार जात मरे माय तेगे सगळी प्रॉपर्टी हाता पैश हाता आणि शाहरुख खान आता गोल्डन कलरा सुटकेस घेऊन कॅनडा वयता ओ दिर्या ओशेच असा ओय अशकोना रे ती रे अशी वयता ती आय टेल नो तेशकोन वयता आपली स्टोरी चड बोर वयता ते देशकोन ओय आणि किता रे होको तू माशे एक पाठ चुकवला कुचो शाहरुख खानागे पादीगार भाड्या रावतो हा ओय तो उला शाहरुख खान मरे पादरी भाड्या रावता आणि ओला माहिती नॉर्यन सोडलो ओकोल मरे ते नॉर्यन सोडलो जोड रे ते मायनेचे ते मरे ते का शाहरुख खान मरे रस्त्याचे मेळटा आणि ते जोड मरे शाहरुख खान डायलॉग मानवता गातकी काशाव तुझ्या तोडाक माती घालतो दिर्या मोची पाणी बाका सांगा तो चोड कोणाका तू काही मारो लागलो नु कोण आडा बना रँकीची मामा पासून येवपाची ना ओय ना रे तिथून एक बरं हिट कांतारा सत्य म्हणून दाखव चोड बरे पटान ही आता तू एक कोयला ना शूट करता एक मिनिट करता एनिन कोऱ्या रील कोण आणि मोर ओ ती स्टोरी कित करे ते हे किते स्टेप किते इष्टे बेशको नरे पहिले स्कोर टाकायचो मागे तू हाती बार एक पीड शोटून बाहेर मारलो रे बेशको बरे हाव किता बरे करा राणबायलेच्या मोगान पडटा सोगली ताची गिरेस काय हाता रस्ताद वोपटा अरे तू बटन रॉंग पुढे मारले अरे सुनिया कास्ताच्या तू कोण सांगितला येता कॅमेरा घे मोबाईल घे हाटला शूटिंग तू की बॉम्बलेक्स काटा मुगे बॉम्बलेक्स हा बॉम्बलेक्स काटा रे शूटिंग कॅमेरा उठा इसको मुका काटा तू हाटला की त्या शोका पड दे ओ दिर्या तू मोची काढी ओय तू सादा काका चोरा बाहेर असट मोचा करा एक डोमेस्टिक एनिमल तू मुगे फ्रेंडा ताटा सकल माता मेळता तुका दाखव हॅलो कोण लागलो भेटतो मोबाईल सोडून माय कोता मारली कशी म्हणजे मोठ्या हाबुडली हट मारली किती तू माग दाखवतो अरे तुका काय जाय ना मग तू कोईत की नाम दाखवलं लोका भिवपात ओय नाम दाखवता आय तो होन मान मुगे दोघे बाउंसर येऊन जाय तू फिनिश वाचो एक मिनिट
काबार आय सो सिक्युरिटी सप्लाय को ते बिझनेस बंद कोता सॉरी बाबा तू जिकलो रे मजा पुता जिकलो अरे लोक दिसत येता अरे उठा रे आता लंडन का रूट रे ए ऐकाय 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 नॉर्मन कार्दोझो लंडन गेलो नॉर्मन टेक केअर ऑफ युअर गन